प्रकरणी आरोपी रोहन अबॉटला एपीएमसी पोलिसांनी अटक केली होती। रोहन हा प्रसिद्ध अबॉट हॉटेलच्या मालकांचा मुलगा आहे। त्याच्या मर्सिडीज कारने रविवारी रात्री 1:30 सुमारास बाईकला मागून धडक देऊन तेथे आपली गाडी घेऊन फरार झाला होता। या अपघातात बाईकवर असलेले अक्षय गमरे आणि संकेत गमरे या दोन सख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता। फरार आरोपी रोहन अबॉटला 24 तासांनंतर अटक करण्यात एपीएमसी पोलिसांना यश आलं असलं तरी अटकेच्या काही क्षणातच आरोपीला जामीन मंजूर झाल्यानं कमरे कुटुंबियांनी पोलीस कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आपला रोष व्यक्त केला।